झोपला का अथर्व आओ ना खेळून खेळून दमलान झोपला अमरस खाला की नाही पण खाल्ला ना सो आज काय स्पेशल पंकज आज संमिताच्या आवडीचा बेत केलाय भेंडीची भाजी आणि अमरस अमरस ए पण दिस इज नॉट फेअर तू नेहमी तिच्या आवडीचा बेत का करतेस घर अधिक ते का नाही करायचा माझी लाडकी वहीण आहे ना ती म्हणून केला बर तुम्ही वाढून घ्या मी अमरस आणते हा समीर निरंती तुझं कौतुक करते तेव्हा तरी खरं असत जा समीर मी यांना बोलवते राधिका जरा बोलायचं होत बोला ना नाही थोडं महत्त्वाचं बोलायचं होत घरी येतेस का नाही तुम्ही आत या ना इथे सगळे घरचेच आहेत या अग या म्हणते ना ऍक्च्युली मी राधिकाची माफी मागायला आलोय आपण आज जाऊया सॉरी तुम्ही जेवायला बसताय लक्षात नाही आलं माझ्या मी नंतर येतो हवं तर नाही जेवायला अजून सुरुवात नाही केली आहे तुम्ही बोलून घ्या नंतर जेवतो आम्ही मला वाटतं मी जरा माझं काम आहे तेवढं उरकून येतो समीता नाही कोणीही कुठे जायची गरज नाही राधिका जे काही घडलं त्याच्याबद्दल मी मनापासून तुझी माफी मागायला आलोय आय एम सॉरी आली वाटत बकुळा हॅलो या साहेब काय एवढं ओरडायला काय झालं नाही तुम्ही ऑफिसला निघालात ना ताईने पाठवले तुमच्यासाठी खास काय बघा तर खरं तुमच्या आवडीचा आहे ना अमरस तुमच्या आवडीचा ना म्हणून पाठवला आणि एवढी पसावर साहेबी घातली आहे वरती त्याच्यावर हो राधिकाला माहितीये मला असं साय घातलेला अमरस खूप आवडतो म्हणून वा वा क्या बात आहे एकदम बढिया साहेब निवांत खावा आणि मग कपडे धुवाय टाका हा साहेब तुम्ही तर एकदम अथर्ववाणी खायला लागलाय हो अमरस अथर्वला आणि मला दोघांनी अमरस खूप आवडतो आणि अमरस खायची खरी मजा हातानच असते म्हणजे चमचा वाटीमध्ये ती मजाच नाहीये जोपर्यंत असा कपड्यांवर सांडत अमरस खात नाही ना तोपर्यंत अमरस खाल्ल्यासारखं वाटतच नाही
आईने सांगते तुम्ही एकदमच फस्स केला अमरस म्हणून. सांग सांग तिला म्हणा तुझ्या हाताला चव आहेच आहे, आता तिच्या हाताची चव अमरसच आहे. मी आलो कपडे बदलून. मला ठाव हाय ताईंवर तुमचा लई जीव हाय प्रेम हाय, म्हणजे शेण्या तिच्यामुळे तुमचं डोसकं खराब झालं. बरी आमरसाची गोडी तुम्हा दोघांना लवकर जवळ करल बघा. देवा पिढा पिढा टळो आणि त्या नटव्या शेणेला उदसेला घरात येऊन येऊ नको रे बाबा. राधिका ही चावी घे आणि तुझ्याकडे ठेव. हा बाहेर चाललीस कुठे? हाव ना कामासाठी जाऊन राहिली ना. अरे मम्मी तुला सोडते ना वाटेत. नाही नाही रेवती तू स्टुडिओत जाऊन राहिली ना तुला उलट पडेल. मी जाते माझी. बरं पण तू चाललीस कुठे? ते हॉटेल ब्लू मून आहे ना तिथे विक्रम चोप्रा भेटणार आहे, तिथे जाऊन राहिले. विक्रम चोप्रा त्यांचं काहीतरी पुढचं कॉन्ट्रॅक्ट आहे म्हणे पेपरात जाहिरात वाचली मी. पण तू हॉटेलला का जातेस? त्यांचं ऑफिस नाही आहे. नाही म्हणजे त्यांचं काहीतरी काम असेल ना तिथे. आता ते गेल्याशिवाय कळणार आहे का रेवती? बरं पण नीट जा आणि पोचलीस की फोन कर. हो करते. तू काहून इतकी काळजी करून राहिली? चांगली खंबीर आहे मी. बरं ठीक आहे बाहेर तर एकत्र जाऊया. चल विक्रम चोप्रा नाव ऐकल्यासारखं वाटतंय. हा तोच विक्रम चोप्रा नाही ना? हा तोच विक्रम चोप्रा आहे जो बायकांसोबत सरळ डील करतच नाही. नाव खराब आहे अख्ख्या फूड इंडस्ट्रीत. काय करू मी? राधिकाशी बोलू का? फोनच करतो राधिकाला. नाही नको. मी फोन केला आणि त्याचा चुकीचा अर्थ काढला तिने तर तिला उगीच वाटेल मी तिच्या प्रगतीच्या आड येतोय. नको जाऊ दे मी काही न बोललेलंच बरं. हा बस बस बस. दादा किती झाले? 100 रुपये. 100 का? Yes. I am Radhika Subedar. आइए आइए राधिका जी. वेलकम वेलकम. प्लीज हैव अ सीट. राधिका जी आपको क्या क्या आता है? हाँ? नहीं म्हणजे मी पापड लोणची मसाले सगळंच बनवते. झालं तर जेवणाची ऑर्डरही पण घेऊ शकते. आणि आता ते नवीन सुरू केलंय कॉन्टिनेंटलचं. इस बारे में नहीं पूछ रहा हूं मैं आपसे. ला जे काय बोलायचं ते इथे उभं राहून बोलायचं. गॅरी नाही, गुरुनाथ सुभेदार सर म्हणायचं. ओके okay?